नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. समस्त वीक्षकांक विनंती, कोविडाचे नियम पाळात, मास्क सॅनिटायझर नियमित वापरा, सामाजिक अंतर पाळात. आमगेल्या सगळ्या वीक्षकांक कोकणी राजभास दिसाची परवी आणि शुभेच्छा. आयचो दीस व कोकणी लोकांलो आनंदाचो दीस. याच दिसा कोकणी ही गोवा राज्याची राजभाषा म्हणून मान्यता मिळाली. आत पळया सविस्तर खबरो. कारवारात आज बऱ्याच जाग्यार श्री गणेश जयंती उत्सवात साजरी. कारवार चतुर्मासातलो दुसरो म्हयनो म्हणल्यार भाद्रपद. भाद्रपद म्हयनो म्हटलं की याद जाता ती श्री गणेश उत्सवाची. आज श्री गणेश जयंती. भाद्रपद शुक्ल चौथीक करचे एक धार्मिक व्रत, तेका माघातली चवथ अशें म्हणटात. या दिवसाक खूब महत्व आसा. बुद्धीचो देव विघ्नहर्ता, सुख करता, 14 विद्या आणि 64 कलेचो अधिपती आशिल्ल्या श्री गणेशाची पूजा मोठ्या थाटामाटात या दिवसाक करतात. आज कारवारात बऱ्याच घराघरात श्री गणेशाची मूर्ती हाडून तेजी पूजा केली आणि श्री गणेशाच्या देवळात आणि सार्वजनिकांन सुद्धा श्रीची मूर्ती पूजोवन श्री गणेशाचे मनोभावी व्रत केला. अस्नोटी आरव श्री गणपती देवळात मोठ्या उमेदीन आज हो उत्सव जालो. माजाडी श्री सिद्धिविनायक देवळात हो उत्सव साजरो जालो. तशेंच वर्ष पद्धती प्रमाणे गांवगिरी रामनाथ म्हणणार आज श्रीची मूर्ती पूजोवन श्रीची सेवा केली. काणकोणच्या श्री मल्लिकार्जुन देव अडवट सिंहासनाधीश्वर महापती देवस्थानचो वार्षिक 5 दिवसाचो रथसप्तमी जत्रोत्सवाक शनिवार 5 फेब्रुवारीक सुरू जातलो. जत्रोत्सव बुधवार 9 फेब्रुवारी पर्यंत चालू रावतलो अशें देवस्थान समितीन कळयला. शनिवार 5 फेब्रुवारी सकाळी श्री अभिषेक, अन्य धार्मिक विधी, रात्री 8 वाजता श्रीची उत्सव रथांतल्यान मिरवणूक, पूजा व तीर्थप्रसाद जातलो. आयतवार सकाळी श्री अभिषेक, लघुरुद्र, अन्य धार्मिक विधी, रात्री 8 वाजता श्रीची विजयरथांतल्यान मिरवणूक, पूजा व प्रसाद जातलो. सोमार 7 फेब्रुवारी सकाळी श्री अभिषेक, लघुरुद्र, अन्य धार्मिक विधी, सांजेर 5 वाजता श्रीची खांद्यावेल्या रथांतल्यान मिरवणूक, रात्री पालखी पूजा व प्रसाद असे कार्यक्रम जातले. मंगळवार 8 फेब्रुवारी सकाळी श्री अभिषेक, लघुरुद्र, अन्य धार्मिक विधी, रात्री 8 वाजता श्रीची लालखीतल्यान मिरवणूक, पूजा व प्रसाद जातलो. बुधवार 9 फेब्रुवारी सकाळी श्री अभिषेक, लघुरुद्र, धार्मिक विधी, दंपारा हवन, रथ उद्यापन, श्रीचे रथारोहण, पूजा प्रसाद व रात्रीन 12 वाजता नाटक. नंतर सकाळी 3 वाजता कानूक, नंतर श्रीची महारथांतल्यान मिरवणूक असे देवस्थान समितीचे अध्यक्ष राजेंद्र देसाई हेमी कळयला. राज्यात विद्यार्थिनीक कराटे प्रशिक्षणाची योजना 7 फेब्रुवारीक चालीक. कारवार राज्य पातळीचेर जावच्या अत्याचार, खुना सारखे अपराध नियंत्रण हाडसाटीर स्वयंरक्षणाच्या उद्देशान बायलचलेक स्वरक्षणा कलेची गरज असून हॉस्टेल विद्यार्थिनीक कराटे प्रशिक्षण दिवची सरकारान विचार केला असे उत्तर कन्नड जिल्हा पालकमंत्री श्री कोटा श्रीनिवास पुजारी हेमी सांगले. शहराच्या प्रवासी मंदिरात ब्रेस्ताराक प्रसार माध्यमाकडे उलयतना तेमी सांगले, आतापर्यंत खाजगी कराटे प्रशिक्षण दिताले जाल्यार आता सरकारान हे कराटे प्रशिक्षण दिवचे ठरयला. बायल चलयल्या सबलीकरणासाठी अनेक योजना राज्य सरकारान अंमलात हाडलात. मागासवर्गीय कल्याण आणि समाज कल्याण खात्यात येवच्या मॅट्रिक नंतरच्या विद्यार्थिनील्या वसतिगृहात आणि शाळेत हे कराटे प्रशिक्षण दितले. या प्रशिक्षणाक वब्ब व आत्मरक्षणे कले असे नाव दिला. या योजनेचं 7 फेब्रुवारीक विधानसभेपुढे मान्य मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई हेमगेर हस्तान उद्घाटन जातले. राज्यात 1720 वसती शाळा आणि हॉस्टेलात सुमार 2 लाख विद्यार्थिनीक हे कराटे प्रशिक्षण दितले आणि हे प्रशिक्षण ब्लॅक बेल्ट घेतिल्ले महिला प्रशिक्षकामार्फत दितले. मागासवर्गीय कल्याण खाते आणि समाज कल्याण खात्याचे मंत्री श्री कोटा श्रीनिवास पुजारी हेमी प्रसार माध्यमाक कळयला. सार्वजनिकांक विशेष कळवणी.
चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकांक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकांन आपापली वाहनां व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार करचे अशे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. जगलपेठ लक्ष्मी देवील्या जत्रोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात. इरडे पेठचो कार्यक्रम संपन्न. जोयडा जगलपेठ हिंगा लक्ष्मी देवीच्या जत्रोत्सवाची तयारी जोरात सुरू आसा. आज मानकऱ्यांच्या हातीन इरडे पेठचो कार्यक्रम जालो. मानकऱ्यान 9 प्रकारचे धान्य एक बुटीत उगोवच्याक घातले. जत्रोत्सवाची तयारी जोरात सुरू असून घराघरात रंगरंगोटी, स्वच्छता व अन्य कामां युद्ध पातळीचेर सुरू आसात. लक्ष्मी देवी बसोसाठी मंडप तयार करचे काम अंतिम टप्प्यात आसा. 24 खड्यांची ग्रामदेवता म्हण प्रसिद्ध आशिल्ल्या या लक्ष्मी देवीलो 16 वर्षांनंतर जत्रोत्सव जाती आशिल्ल्यान लोकांलो उत्साह वाढील आसा. भायर गावात कामां आशिल्ले युवक युवती आपल्या गावात येते आसात. दुकानां पाळणे उबारचे काम अंतिम टप्प्यात सुरू आसा. सूर्य नमस्कार अभियानाक विधान परिषद सदस्य श्री शांताराम सिद्धी हेमी दिली चालना. शिरसी विधान परिषद सदस्य मान्य श्री शांताराम सिद्धी हेमी शिरसी मराठी कोप्पाच्या अजित मनोरंजना ट्रस्ट विकास विशेष शाळेत स्वातंत्र्याचो अमृत महोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन केल्या. सूर्य नमस्कार अभियान या कार्यक्रमाचे सूर्य नमस्कार कांड दिवली पेटोवन उद्घाटन केले. या वेळार ट्रस्टाचे कार्यदर्शी श्री अनंत हेगडे आशीसर, श्री सुधीर भट, डॉक्टर दिनेश हेगडे, CDPO श्री दत्तात्रय भट, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे श्री गणेशजी, श्री श्रीनिवासजी तसेच बंधू भगिनी आणि हितैषी उपस्थित आशिल्ले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.